हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवूया चिकन सूप। त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य आहे 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 उकळा अद्रकचा, 1 हिरवी मिरची आणि हा खडा मसाला, लौंग, काळा मिरी, दालचिनी आणि फोडणीसाठी 1 तेजपत्ता आणि 1 छोटीशी इलायची आणि कोथिंबीर। आता आपण हे काय करूया, ह्याला बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया। आणि इथे घेतलंय मी 400 ग्राम चिकन आणि फोडणीसाठी तेल आणि 1 चमचा तूप। कुकर आपला तापलेला आहे। चला आता तेल टाकूया। मेजत घेतले 3 चमचे तेल, आणखीन 1 चमचा तूप टाकलेला आहे। तेल आपलं तापलेलं आहे। 1 तेजपत्ता, 1 छोटी इलायची आणि 1 बारीक चिरलेला कांदा। आणि हा मसाला मी तुम्हाला सांगितलेला की अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि खडा मसाल्याला खलबत्त्यात वाटून घेतलाय। कांदा लाल करूया आपण। कांदा आपला लाल झालाय, तर आपण खलबत्त्यात वाटून घेतलेला मसाला टाकूया। त्याला चांगलं असं थोडंसं भाजून घेऊया तेलावरती। आता चिकन सोडूया त्याच्यामध्ये। 400 ग्राम चिकन घेतलेलं आहे। थोडीशी हळद टाकूया आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया। आता चांगल्यापैकी याला हलवून घेऊया। हे सर्दीसाठी खूप चांगले आहे सूप। आता थंडीमध्ये सगळ्यांना सर्दी होतात, त्यामुळे सर्दीसाठी खूपच चांगलं आहे हे सूप। तुम्ही देखील करून बघा, आवडेल नक्की तुम्हाला। हे बघा, चिकन आपण मस्त भाजून झालेलं आहे। लहान मुलांनाही देऊ शकता तुम्ही हा सूप। सर्दी, कोणाचे पाय दुखत असतील त्यांच्यासाठी भरपूर चांगलं आहे। चला आता आपण 1 ग्लास पाणी टाकूया। तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता। अर्धा ग्लास आणखीन टाकते मी, ताकी चिकन शिजलं पाहिजे आपलं त्याच्यामध्ये। चला तर आता आपण शिट्टी, कुकरचं झाकण लावूया आणि याला 4 शिट्ट्या करूया। 4 शिट्ट्या घेतल्यानंतर थंड करूया। 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या आणि आपला कुकरचं प्रेशर आपल्या आपच निघालेलं आहे। तर आता आपण झाकण उघडून बघूया। हे बघा, सूप तयार आहे आपलं। सर्व करूया आपण। किती छान वाटतंय बघा। सर्दीसाठी खूपच चांगलं आहे। तुम्ही देखील करून बघा, तुम्हाला देखील आवडेल। आणि शब्दांचं काय चुकत असेल तर मला माफ करा, थोडी नवीन आहे मी त्यामुळे। हे बघा, किती छान झालेलं आहे आपलं सूप। तयार झालं आहे आपलं चिकन सूप। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत थँक्यू। जय महाराष्ट्र।